Hello dear students, welcome to my channel. Today we are going to see pointers of the lesson Are you die kid? तर आर यू डाय किड ह्या लेसनचे आपण काय पाहणार आहोत, प्रश्न आणि उत्तर, क्वेश्चन्स आणि आन्सर्स. ओके, तर तुम्हाला आता असंच एक प्रश्न विचारला गेला आहे की व्हॉट कॅन यू ॲड टू धिस डू इट युअर सेल्फ प्लीज. तर आपण लेसनमध्ये पाहिलंच की प्रत्येकाला वेगवेगळ्या गोष्टी या येत होत्या. कोणी फोनवर व्यवस्थितपणे रिप्लाय करू शकत होतं, कोणी फ्रूट्स व्हेजिटेबल्स त्यांना व्यवस्थित धुता येतात, स्वतःचे कपडे स्वतः घालता येतात, व्यवस्थितपणे हेअर कॉम करता येतात. तर अशाच तुमच्या ज्या काही गोष्टी असतील ज्या तुम्ही स्वतः करतात तर त्या तुम्हाला इथं लिहायच्या आहेत. तर फॉर एक्झाम्पल म्हणून म्हणजे ज्या प्रश्नाचा आन्सर म्हणून मी काय दिले ते पाहूयात. तर पहा, प्रश्न असा होता की व्हॉट कॅन यू ॲड टू धिस डू इट युअर सेल्फ लिस्ट. तर ह्या डू इट युअर सेल्फ लिस्टमध्ये तुम्ही अजून कोणकोणत्या गोष्टी ॲड करू शकतात. तर आन्सरमध्ये मी लिहिलं आहे पहा, कॅन यू कॉम युअर हेअर नीटली, म्हणजे तुम्ही व्यवस्थित तुमचे केस विंचरू शकतात का. सेकंड, कॅन यू पॅक युअर स्कूल बॅग, तुमची स्कूल बॅग आहे जी तुम्हाला रोज शाळेत न्यावी लागते व्यवस्थित, त्याच्यामध्ये ज्या ज्या विषयाचे तास असतील तर ते सगळे तुम्ही कशा पद्धतीने ते बॅग भरतायत तर ती व्यवस्थित तुम्ही पॅक करू शकतात का. कॅन यू पॉलिश युअर शूज, स्कूलचे तुमचे जे काही शूज असतील तर ते तुम्ही पॉलिश करू शकतात का. कॅन यू वेअर सॉक्स प्रॉपरली, तर तुम्ही लहान आहेत म्हणून हा प्रश्न विचारला गेला आहे की सॉक्ससुद्धा तुम्हाला व्यवस्थित घालता येतात का. कॅन यू फिल युअर टिफिन विथ फूड, तर तुमच्या स्कूलमध्ये नेण्यासाठी जो टिफिन तयार केला जातो आहे तर तो तुम्ही व्यवस्थित फील करू शकतात का. मम्मीने तुमच्यासाठी टिफिनसाठी काही जे बनवलं असेल ते व्यवस्थित तुम्हाला तो टिफिन भरता येतो का. तर अशा पद्धतीचे भरपूर काही गोष्टी तुम्हाला या लिस्टमध्ये ॲड करता येणार आहेत. आणि बस सेकंड, राईट अ शॉर्ट रिपोर्ट अबाउट युअर सेल्फ, तुमच्या स्वतःविषयीचा हा रिपोर्ट असणार आहे. तर थिंग्स आय कॅन डू ॲटलिस्ट 5, कमीत कमी 5 गोष्टी ज्या तुम्ही स्वतः करू शकतात त्या इथं लिहायच्या आहेत. वन बाय वन आपण आन्सर पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, थिंग्स आय कॅन डू यात तुम्हाला स्वतःला ज्या ज्या काही गोष्टी येत असतील त्या लिहायच्या आहेत. आय कॅन स्पीक इन इंग्लिश, मी इंग्लिशमध्ये बोलू शकतो. आय कॅन राईट अ लेटर, मी एक पत्र लिहू शकतो. आय कॅन राईड ऑन माय बायसिकल, तर मी सायकलही चालवू शकतो. आय कॅन बाय थिंग्स फ्रॉम शॉप, म्हणजे मी शॉपिंगही करू शकतो, म्हणजे काही ग्रोसरी घ्यायची असेल तर ते सुद्धा मी खरेदी करून आणू शकतो. आय कॅन डान्स, मी डान्सही करू शकतो. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला अजून काही कोणकोणत्या गोष्टी येतात त्याही तुम्ही इथं लिहू शकतात. त्यानंतर आपला नेक्स्ट पॉईंट आहे थिंग्स आय ॲम लर्निंग टू डू ॲटलिस्ट 3, तर जे आपण आत्ता शिकतो आहोत त्या गोष्टी इथं लिहायच्या आहेत. कमीत कमी 3 गोष्टी लिहायच्या आहेत. तर फर्स्ट मी घेतलं आहे आय ॲम लर्निंग टू प्ले गिटार, मी गिटार वाजवायला शिकतोय किंवा शिकते. आय ॲम लर्निंग टू स्विम, मी स्विमिंग देखील शिकते. आय ॲम लर्निंग टू सिंग अ सॉन्ग, मी गाणं गायला शिकते. तर अजून काही तुम्हाला वाटत असेल किंवा तुम्ही खरोखर काही नवीन गोष्टी शिकत असाल तर ते सुद्धा तुम्ही इथं लिहू शकतात. त्यानंतर आपला पुढचा पॉईंट आहे थिंग्स आय वॉन्ट टू लर्न फ्रॉम माय मदर ऑर फादर, म्हणजे आई आणि वडिलांकडून तुम्ही अजून कोणत्या गोष्टी तुम्हाला शिकायच्या आहेत किंवा शिकाव्याशा वाटत आहेत. फर्स्ट आहे आय वॉन्ट टू लर्न टू प्ले फ्ल्यूट फ्रॉम माय मदर, तर माझ्या आईला बासुरी खूप छान वाजवता येते आणि ती मला माझ्या आईकडनं शिकायची आहे. ओके, सेकंड, आय वॉन्ट ऑलवेज टू बी हॅप्पी लाईक माय मदर, म्हणजे मला नेहमीच आनंदी राहायचं आहे. कोणासारखं तर आईसारखं, आईकडनं आनंदी कसं राहावं हे मला शिकायचं आहे एक प्रकारे. थर्ड पहा, आय वॉन्ट टू लर्न काइंडनेस अँड लव्हिंग नेचर फ्रॉम माय मदर, इथं तुम्ही फादरही लिहू शकतात. तर कशा पद्धतीने दयाळू भाव असायला हवा, दयाळूपणा आपल्यात असायला हवा आणि लव्हिंग नेचर, अगदी प्रेमळ असा स्वभाव आपला असायला हवा, ते मला माझ्या आईकडनं किंवा तुम्ही फादर लिहिलं किंवा म्हणजेच वडिलांकडनं आम्हाला शिकायचं आहे हे चालेल. ओके, त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे थिंग्स आय एम गोईंग टू लर्न इन द व्हॅकेशन, व्हॅकेशन म्हणजे काय तर सुट्ट्यांमध्ये. तर सुट्ट्यांमध्ये मी कोणकोणत्या गोष्टी शिकणार आहे
आय एम गोइंग टू लर्न टू प्ले हार्मोनियम इन द व्हॅकेशन. हार्मोनियम वाजवायला मी शिकणार आहे. त्यानंतर सुट्ट्यांमध्ये अजून काय, आय एम गोइंग टू लर्न टू मेक स्नॅक्स. तर स्नॅक बनवायला मी शिकणार आहे. त्याचबरोबर आय एम गोइंग टू लर्न गार्डनिंग इन द व्हॅकेशन. तर बागकाम कसं करायचं आहे, छान असं गार्डन कसं तयार करायचं आहे वेगवेगळ्या फ्लावर्सचं, तर ते मी शिकणार आहे. अशा पद्धतीने सुट्ट्यांमध्ये मी या सगळ्या गोष्टी शिकणार आहे. थिंग्ज आय लव टू डू, अशा ज्या काही गोष्टी त्या मला करायला आवडतात. आय लव टू डू, आय लव टू लिसन द म्युझिक ऑर सॉंग्स, मला गाणी ऐकायला खूप आवडतं. सेकंड, आय लव टू प्ले क्रिकेट, मला क्रिकेट खेळायला खूप आवडतं. आय लव टू डू हेल्प माय मदर इन हर वर्क, माझ्या आईला तिच्या घरकामामध्ये मदत करायला मला आवडतं. आय लव टू रीड स्टोरी बुक्स, मला गोष्टींची पुस्तकं वाचायला सुद्धा आवडतं. तर हे पॉईंट्स तुम्ही त्यात लिहू शकता. त्यानंतर नेक्स्ट आहे थिंग्स आय डोंट लाईक टू डू बट डू देम एनिवे, मला अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या करायला आवडत नाही पण त्या कराव्याच लागतात, कोणत्याही प्रकारे त्या मला कराव्याच लागतात. त्यातला फर्स्ट पॉईंट घेतला आहे, आय डोंट लाईक टू ड्रिंक मिल्क बट आय डू इट एनिवे. तर मला दूध प्यायला आवडत नाही पण तरीही मला आईच्या फोर्समुळे, म्हणजे आई प्यायलाच लावते म्हणून मी कोणत्याही प्रकारे ते पिऊन घेतो, अशा पद्धतीने. आणि नेक्स्ट पॉईंट घेतला मी, आय डोंट लाईक टू कॉरल विथ माय फ्रेंड्स बट समटाईम्स आय डू इट, माझ्या मित्रांबरोबर भांडायला मला आवडत नाही पण काही वेळेस काही कोणत्या ना कोणत्या कारणाने भांडण ही मित्रांबरोबर होऊन जाते. तर अशा पद्धतीने 2 गोष्टी मी इथं लिहिलेल्या आहेत. तुम्हाला अजून कोणत्या गोष्टी आहेत ज्या करायला आवडत नाही आणि कराव्याच लागतात तेही तुम्ही इथं ॲड करू शकतात किंवा हे 2ही सफिशियंट आहे. क्वेश्चन थर्ड, interview your friends to see what they can do. Write a short report about what they can do. तुमच्या मित्राची मुलाखत घ्यायची आहे आणि त्या मुलाखतीमध्ये त्याला वेगवेगळे प्रश्न विचारायचे आहेत आणि पाहायचं आहे की तो काय करू शकतो. वेगवेगळे मित्र म्हणजे 2-3 मित्रांची तुम्हाला इंटरव्ह्यू इथं घ्यायचे आहेत, कारण फ्रेंड्स असं म्हटलेलं आहे. राईट अ शॉर्ट रिपोर्ट अबाउट व्हॉट दे कॅन डू. तर एखाद्या मित्राची मुलाखत घेतलेली आहे आणि त्याचं नाव लिहिल्यानंतर तुम्ही त्याला कोणकोणते प्रश्न विचारले आणि तो काय काय करू शकतो, तर अशा पद्धतीने तो एक रिपोर्ट तुम्ही तयार करू शकतात. थिंग्स राहुल कॅन डू, किंवा एखाद्या मुलीचं नाव थिंग्स सीता कॅन डू, अशा पद्धतीने नाव टाकून तुम्ही ते लिहू शकता. जसा तुमच्या विषयाचा रिपोर्ट इथं तयार झालेला आहे वेगवेगळ्या गोष्टी घेऊन. राईट अ शॉर्ट रिपोर्ट अबाउट युअर सेल्फ, याच्यामध्ये जे जे काही पॉईंट्स आलेले आहेत तेच पॉईंट्स तुमच्या मित्राची तुम्ही जेव्हा इंटरव्ह्यू घेणार आहात हेच पॉईंट्स तुम्हाला तिथं लिहायचे आहेत आणि त्याचबरोबर कोणकोणत्या गोष्टीसाठी तो सक्षम आहे, म्हणजे कोणकोणत्या गोष्टी तो करू शकतो हे सगळं तिथं लिहायचं आहे तुम्हाला. एक छोटासा रिपोर्ट, 2-2 प्रश्न विचारून 2-2 गोष्टी लिहून तुम्ही तो एक छोटासा रिपोर्ट तयार करू शकतात. तर पहा, आपल्याला एक शॉर्ट रिपोर्ट आपल्या फ्रेंडविषयी तयार करायचा होता, त्याचंही आन्सर मी इथं दिलं आहे. माय फ्रेंड राम कॅन डू मेनी थिंग्स लाईक स्विमिंग, ड्रॉइंग, ही कॅन कॉम्ब हिज हेअर नीटली. Nowadays, he is learning to play tabla and he want to learn making snacks from his mother. In the vacation, he is going to learn bicycle riding. He loves to play football. He don't like to tell lie. We both in holidays want to grow a small garden. तर अशा पद्धतीने आपल्या फ्रेंडविषयी कसा रिपोर्ट तयार करायचा याचं एक एक्झाम्पल मी इथं दिलेलं आहे. तर प्रत्येकाच्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज असतील, स्विमिंग, ड्रॉइंग, त्यासुद्धा काही वेगळ्या असू शकतात. तुमचा फ्रेंड आहे त्याचं नाव तुम्ही वेगळं लिहू शकतात. त्याचबरोबर अजून त्याला काय काय शिकायचं आहे, तो त्याच्या आईकडनं काय शिकणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही त्यात व्यवस्थितपणे ॲड करू शकतात. किंवा तुम्ही हेही आन्सर लिहिलं आणि फक्त तुमच्या फ्रेंडचं नाव रामऐवजी लिहिलं तरीही चालेल. ओके. त्यानंतर काय म्हटलंय बा, क्वेश्चन 4, सम प्रोजेक्ट्स फॉर यू. सीव अ बॅग, एक बॅग तयार करायची, शिवायची तुम्हाला स्वतःच्या हाताने. हा एक प्रोजेक्ट दिलेला आहे, मे बी तुम्हाला स्कूलमधून तो मिळू शकतो. त्यानंतर मेक अ स्नॅक, कोणकोणते स्नॅक्स तुम्हाला तयार करता येत आहेत.
तुम्हाला सँडविच बनवता येत असेल किंवा अजून दुसरं काही येत असेल तर तुम्ही ते बनवायचं आहे. त्यानंतर ग्रो अ स्मॉल गार्डन, खूप छोटंसं असं एक छानसं बगीचा तुम्हाला तयार करायचा आहे. ओके. तर अशा पद्धतीने हे काही प्रोजेक्ट्स तुम्हाला स्कूलमधून तुमचे टीचर्स देऊ शकतात. अगदी सोपं आहे, करून पाहायचं आहे. तर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, पटापट व्हिडिओला लाईक करा, फ्रेंड्ससोबत ती शेअर करा, जेवढी तुम्हाला ती शेअर करता आली तेवढे. आणि त्याचबरोबर कमेंट्स देखील करा. तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी करायला आवडतात हे मला रीड करायला, तुमच्या कमेंट्सद्वारे वाचायला नक्कीच आवडेल. ओके. तुमचं नाव आणि तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी करायला आवडतात ते तुम्ही मला कमेंटद्वारे कळवायचं आहे. चला तर मग पटापट तुम्ही जर माझ्या चॅनलवर न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, फ्रेंड्ससोबत ती शेअर देखील करा. ओके. थँक्यू.